संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यातील चौथं आणि अंतिम गोल रिंगण वाखरी येथील बाजीराव विहिरीजवळ हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीत भक्तिमय वातावरणात पार पडलं। आळंदीहून प्रस्थान केल्यानंतर शेकडो किलोमीटरचा प्रवास करत पालखी सोहळा आता वाखरीत दाखल झालाय। शेवटचा मुक्काम तिथं असणार आहे। रिंगण सोहळ्यात वारकरी मोठ्या उत्साहानं सहभागी झाले। या रिंगण सोहळ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मयूर बोरसे यांनी। तुका म्हणे जवळी आले उभे ठाले समचरणी म्हणत आता पंढरपुरापासून हाकेच्या अंतरावर एक भव्य दिव्य असं रिंगण सुरू आहे आणि हे शेवटचं रिंगण या पालखी सोहळ्यातलं असतं आणि तितकंच नयनरम्य दैदिप्यमान असतं आणि याचे साक्षीदार होण्यासाठी आज असंख्य जिकडे बघावं तिकडे वारकरी एकवटलेत, समाज एकवटलाय आणि हे रिंगण आता त्यांच्या साक्षीने पार पडतंय। इथले असं म्हणतात ही घोड्यांची दौड एक चिरकाल टिकणारं दृश्य निर्माण करते आणि ही दौड पहिली दौड पूर्ण झाली अश्वांची, ज्यात पुढे स्वार होऊन एक जण एका अश्वावर आहे आणि दुसरा माऊलींचा अश्व त्यामागे धावतोय। माऊली स्वतः त्यावर विराजमान आहेत आणि एवढ्या वारकऱ्यांच्या साक्षीने आता हे वारकरी या क्षणाला अनुभवतायत। म्हणूनच म्हटलं जातं की एक तरी वारी अनुभवावी। बाजीरावची विहीर येथे हे रिंगण सुरू आहे। बाजीराव पेशव्यांच्या काळात वारकऱ्यांना पाण्यासाठी एक विहीर खोदली होती आणि त्या विहिरीलाच म्हणजे या ठिकाणालाच बाजीराव विहीरचं रिंगण असं म्हटलंय, जिथे वारकरी पूर्वीपासून विसाव्याला थांबत होते आणि दुपारी चिखलाने माखलेला खेळ खेळत होते। कारण अशी धारणा आहे की पांडुरंगाला जर भेटायचं असेल तर तुम्ही त्याच्या रंगाचे व्हा। तर हे सावळे स्वरूप बाह्य अवस्था आपली सावळी असावी म्हणून चिखलाचे खेळ खेळत दिवसभर हे वारकरी इथे एकवटले होते आणि ही गर्दी वाढत गेली आणि सायंकाळी आत्ता या क्षणाला इथे इतकी वारकऱ्यांची गर्दी आहे की हा समाज या रिंगणाच्या रंगात न्हावून निघतोय। पंढरपूर अगदी हाकेच्या अंतरावर आहे आणि ही अश्वांची दौड आत्ता आपण अनुभवतोय आणि हे शेवटचं चौथं रिंगण माऊलींच्या पालखी सोहळ्याचं समाप्त झालंय आणि पालखी सोहळ्याची सांगता झाली आहे। आता आस लागली आहे ती पांडुरंगाच्या भेटीची, कधी एकदाच झाले समाधान म्हणतो आणि आपापल्या मार्गाला जातो। हे आता ही अवस्था आता वारकऱ्यांची झाली आहे। कॅमेरा पर्सन गौरव नाईक सोबत मी मयूर बोरसे, NDTV मराठी, बाजीराव विहीर, पंढरपूर।